बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कणकवली थरणेआळी इथं सार्वजनिक विहीर बांधकामात प्रशासनाचा 15 लाखाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नगरसेवक सत्यजित पारकर यांनी केलाय. मध्ये सार्वजनिक विहीर जी आपण नगरपंचायतने बांधली आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार झालेला आहे. एका विशिष्ट घरासाठी त्यांनी ती सार्वजनिक विहीर बांधली असा आमचा पूर्ण आरोप आहे. कारण त्या ठिकाणी जायलाच वाट नाही आहे, रस्ता नाही आहे. सार्वजनिक विहिरीचा उद्देश काय आहे की सर्व ज्या आळीमध्ये जी लोकं राहतात त्या सर्व कुटुंबांना त्याचं पाणी मिळायला पाहिजे. तो उद्देश इथे सफल होताना दिसत नाही आहे. कारण चारही साईडने पूर्णपणे रस्ता नसताना, पूर्णपणे बंदिस्त असताना, म्हणजे जायलाच वाट नसताना त्या ठिकाणी 15 लाख रुपये खर्च केले नगरपंचायतने. म्हणजे पूर्णपणे नगरपंचायतचं प्रशासन आणि त्यावेळेचे जे नगरसेवक होते किंवा म्हणा सत्ताधारी म्हणा त्यांनी भ्रष्टाचारच केलेला आहे. हा 15 लाखाचा शासनाचा निधीची ही लूट आहे. 4 पंप त्या विहिरीला बांधलेले दिसत आहेत. या व्यतिरिक्त कोणीही पाणी त्या विहिरीला राट असताना सुद्धा कोणीही पाणी खेचताना दिसत नाही. कारण जायलाच रस्ता नाही आहे त्याला. तुम्ही जाऊन बघू शकता. मी तुम्हाला आता या फोटोच्या माध्यमातूनही दाखवतोय. पाहिजे असेल तर आपण स्वतः प्रत्यक्ष पाहणी करू. कॉन्क्रीटचा गडगा तिन्ही साईडने त्याला बांधलेला आहे. त्यामुळे आणि त्या ठिकाणी जायलाच आपल्याला रस्ता नाही. मग त्याची पाहणी केली होती का यांनी, प्रशासनाने आणि आपल्या सत्ताधाऱ्यांनी? मग सत्ताधाऱ्यांनी पाहणी न करता हा खर्च कसा काय केला आहे? आणि जो आपला सार्वजनिक विहिरीचा उद्देश आहे सर्वांना पाणी मिळायला पाहिजे आणि त्या ठिकाणी जी डागडुजी करायला पाहिजे होती तर ते आपण दुसरीकडे करता आली असते. आपण एखाद्याची दुसऱ्याची जागा घेतली असती ज्या ठिकाणी सर्व लोक जाऊ शकत होती. किंवा आपली 12 गुंठे जागा आहे तिथे पाराच्या बाजूला, त्या ठिकाणी आपण घेतली असती ती विहीर तिथे डिमॉलिश करून. नाही, याची पाहणी करणार. मला आता सभागृहामध्ये अध्यक्षांनी आपण हे दिलेलं आहे, उत्तर दिलेलं आहे की याची आम्ही पाहणी करू. जे दोषी आढळतील त्यांच्यावर आम्ही कारवाई करायला सांगणार. त्या मीटिंगमध्ये जर या विषयासंदर्भात कोणतंही मला आश्वासन मिळालं नाही किंवा उत्तर मिळालं नाही समाधानकारक तर मी वरिष्ठांकडे दाद मागणार आहे या विषयावर. नगर प्रशासन असेल, नगरविकास विभाग असेल किंवा कलेक्टर मॅडम असतील किंवा आणि इतर कुठला जो सोर्स असेल राज्य शासनाकडे या संदर्भात मी दाद मागणार आहे. जर मला न्याय मिळाला नाही तर मी या संदर्भात उपोषण सुद्धा करणार आहे.